सर्वांकै नमस्कार. आवसू आमगेली अम्मा कोंकणी गिंतू रचना कोरनु आलापन केल्या टी उमेश भट गोश्रीपुरम कोच्चि. संगीत मुरलीधर जी शनाई. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. जन्मान बंदते प्रियाऊसुक शतकोटी प्रणाम स्नेह निधिक. जन्मान बंदते प्रियाऊसुक शतकोटी प्रणाम स्नेह निधिक. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. प्रथम जानु सांगतामु चेर्डू अम्मा म्हणू उल्लेता चेर्डू. प्रथम जानु सांगतामु चेर्डू अम्मा म्हणू उल्लेता चेर्डू. आदरणीय तू संपूजनीय तू श्रेष्ठते स्थान चरित्र पुराणांतू. आदरणीय तू संपूजनीय तू श्रेष्ठते स्थान चरित्र पुराणांतू. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. मोघान आवसून दिलेले अन्न उडगासू करता आमगेले मन. मोघान आवसून दिलेले अन्न उडगासू करता आमगेले मन. त्याग पूर्णमु आवसूले जीवन स्नेहान संपन्न आमगेले जीवन. त्याग पूर्णमु आवसूले जीवन स्नेहान संपन्न आमगेले जीवन. आवसू आमगेली मोगाची आवसू निस्वार्थ स्नेहाची सागर आवसू. जन्मान बंदते प्रियाऊसुक शतकोटी प्रणाम स्नेह निधिक. शतकोटी प्रणाम स्नेह निधिक. शतकोटी प्रणाम स्नेह निधिक. सर्वांकै धन्यवाद.